नमस्कार मी सुरेखा सिरसेकर संभाजीनगर श्री विठ्ठल कृपेने आणि ज्ञानेश्वरांच्या आशीर्वादाने मी ज्ञानेश्वरी हॉस्पिटलची काम तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस या दिवशी केली सुरुवात आणि त्यानंतर एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी त्याची सांगता झाली जय ज्ञानेश्वर माऊली जय ज्ञानेश्वरी Oh

जैसे शारद जि माटी अमृत अमृतकड कोवले तेरे जि मनमवाळे चकोर तलगे अक्षरे रसिके मेलवीन आकारो चेथ